माझ्याकडे काय काम काढलं? देवकी काकू म्हणाल्या की तुम्ही पडलात, तुम्हाला मुका मार लागलाय म्हणून बघायला आले. जिवंत आहे मी, दिसतोय ना. असं अभद्र का बोलताय? मी जे सत्य आहे तेच बोलणार आता, कारण तसंही आता तुमचा आणि माझा काही संबंध नाही. कशाला उगस तोंड देखलं, निरोप घ्यायला आल्यासारखं करताय. मला माहिती आहे तुम्ही माझ्यावर रागवलाय, पण तुम्ही पडलाय, तुम्हाला लागलंय म्हणून तुमची चौकशी करायला आले मी. तुम्ही विचारपूस केल्याने मला काही बरं वगैरे वाटणार नाहीये, मला काहीही फरक पडणार नाहीये. इनफॅक्ट तुम्ही इथून गेलात तरच कदाचित बरं वाटेल. जा. अहो असं का बोलताय तुम्ही? यापुढे मिस्टर सरदेशमुख म्हणायचं मला. हे अहो वगैरे सगळं केलं तुमचे अहो तिथे बाहेर आहे, वाट बघत असतील तुमची. जा, त्यांना भेटा, सोबत घ्या आणि निघा. चला. या असल्या अनोळखी लोकांशी बोलायला आवडत नाही मला, आणि माझ्याकडे वेळही नसतो, आणि ही माणसं माझ्या खोलीत आलेली मला अजिबात आवडत नाही. निघा. तोडलत बिचारीला, आधीच खूप द्विधा मनस्थितीत आहे ती. मग मी काय करू? मला कशाला सांगताय? तुमची बायको आहे ना ती, तिची मनस्थिती तुम्ही सांभाळ. निघा. माइंड युअर टंग मिस्टर सरदेशमुख. एक्सक्यूज मी. ती माझी बायको असून सुद्धा तुमची विचारपूस करायला तुम्हाला भेटायला मी तिला पाठवला. तुम्ही तिचा असा अपमान करायला नको होतात. उपकार केले रे, उपकार केलेस माझ्यावर. माझ्या खोलीत उभारून मला अक्कल शिकवतो तू? हा सोहम, सोहम तू काय करतोयस त्याची कल्पना आहे का तुला? आपले जावं येते. आपले नाही, आपले नाही, तुमचे. माझा काही संबंध नाहीये. तू मानलं नाहीस, त्यांनी नाती बदलत नाही. जे आहे ते स्वीकारण्याची तयारी ठेव, त्यातच तुझं फल आहे. त्यांची माफी माग, कळलं? विदूषकाला राजाचे कपडे घातले म्हणून तो काही त्या पदाच्या लायकीचा होत नाही का? आणि काही लोक राजकुळात जन्माला येऊन सुद्धा काही उपयोग नसतो, त्याच काय? शब्दांचे खेळ करू नकोस, माफी माग. नाही मागणार. तुझे जावं येत ना, तू माग माफी.
बापू, आता इथे जे काही झालं ते चांगलं नव्हतं. पण खरंच खूप वाईट वाटलंय. पण काय कर, आपलेच दात आणि आपलेच ओठ. पण मुलांनी रीत सोडली तरी आम्हाला रीत जपावीच लागणार नाही का? तुम्हाला शक्य असेल तर माफ करा. प्लीज तुम्ही माफी नका मागू. मला नाही आवडणार ते. तुम्ही खरंच खूप मोठ्या आहात. मुलांच्या चुका आई वडिलांनाच निस्तराव्या लागतात. जावई बापू, माफ करा. तुमच्या भावना मला कळल्या, पण त्यासाठी असं हात जोडून मला लाजवू नका. मी नाही काही मनात ठेवणार. सगळी वाट पाहताय तुमची. मारल्या तर कुंभकरण सुद्धा जागा झाला असता, पण तू उठायचा नाहीस. अरे उठ ना, सूर्य आला बोडक्यावर. अरे उठ, रात्री रात्री हुंदडत बसतोस आणि दिवसात झोपतोस. काय ताई, दुपार दुपार तुझी कटकट सुरू झाली. असं नाही मी झोपत नाही, आयुष्यात न उठायचो. उठ उठ, आधी माझ्या प्रश्नांची उत्तरं दे. झाली दुपार दुपार तुझी प्रश्नांची सरबत्ती सुरू झाली. अरे तुला नाही विचारणार तर कोणाला विचारणार? अरे कल्याणीचं लग्न झालंय. या घराची मुलगी ना माझी सख्खी भाची. तुला बरी सोयीनी नाते आठवतात गे ताई? पण त्या अक्कीला नाही आठवलं. लग्नाला सुद्धा बोलवलं नाही आणि त्या कल्याणीला पण आठवलं नाही. अरे जी सतत दुःखात राहावी म्हणून मी आकाश पाताळे करते, ती सुखात मानते. ताई अशा भ्रमात राहू नको तू. का आता कसलं दुःख आहे तिला? अग सोहम रावांना पसंत नाहीये तिचं लग्न. अरे पण त्यानेच तर तिला घटस्फोट दिला ना. हो पण त्याला ते आवडलेलं नाहीये. दिवचला गेलाय तो. काय सांगतोय? म्हणजे सोहमराव आपल्या बाजूने येत असं म्हणायला हरकत नाही. तो काय तिला सुखाने नांदू देणार नाही. तसंच झालं पाहिजे. आणि त्यासाठी काय करावं लागेल ना ते आपण करूया. तू सोहमरावांना धरून ठेव. अजिबात नाही, त्यांच्या जखमेवर सतत मीठ चोळत राहणार आहे मी. अशी ताजी तवानी राहिली पाहिजे जखम, म्हणजे कसं आपल्याला हवं ते आपल्याला साध्य करून घेता येईल. बरं झालं ग बाई, त्या अक्कीच आणि त्या कल्याणीचं नाक खेचलं गेलं ना की पंचकृषीतल्या देवाना 100-100 ग्रॅम तरी साखर पुठणे ठेवेल. झोपला काढता परत. सुजाता ते सगळं व्यवस्थित झालं ना? अहो काहीतरीच काय विचारताय अक्का साहेब? सगळं यथासांग झालंय. तुमच्या पाहुणचारांनी मन अगदी भरून गेलं. अगं बाई, मला वाटलं तुमचं पोटही भरलं असेल. आमची अन्नपूर्ण आहे, सगळ्यांच्या खाण्यापिण्याची काळजी घेईल. देवकी ताई, पोटं तर भरतातच हो, पण मन भरणं जास्त महत्त्वाचं. ते खरंच आहे म्हणा.
काय मग समीर? येस बोल. किती दिवसांची सुट्टी टाकलीस? अरे बाबा कसली सुट्टी घेऊन बसलास, सगळं इतक्या घाई घाईत झालं ना, सुट्टी टाकायला वेळच नाही मिळाला. म्हणजे काय लगेच उद्यापासून ऑफिस जॉईन करणार की काय? हो असं दिसतंय यार, पण नवीनच नोकरी आहे ना, लवकर सुट्टी नाही मिळणार. अरे पण तुम्हाला सतत अपडेटेड राहावं लागत असेल ना. अरे म्हणजे आय टी मध्ये रोज नवीन काही ना काहीतरी येत असतं म्हणून विचारलं. आमचं डॉक्टर सारखं म्हणलं तरी चालेल, अपडेट नाही राहिलं तर बोंबला वाट लागली समजायचं. कल्याणी आला. काय गं राहिला का? मला किती कन्फ्युजन होत असेल, इथली माणसं मग तिथली नवीन माणसं, मला तर याचीच काळजी होती. अगं पहिल्या दिवशी कुणकुणच करत होता, नवीन माणसं नवीन चेहरे घरही नवीन, पण आता रमलाय बाबांबरोबर आणि अण्णांशी खेळतो पण आता. हो ना कल्याणी, विसरायचं नाही आम्हाला, आठवड्यातून एकदा तरी यायचं. अगं मला तरी कुठे राहणार आहे तुमच्याशी आहे. या तुमचं पार्सल. आणि मला माहित होतं याला तूच नेलंयस. कल्याणी तू एक काम का नाही करत, तू ना दिवसाला इथेच ठेवत जा. हा अगं पण दिवसा सांभाळण्याची काय गरज आहे? हो ना स्वप्नाली तुला काही कळतच नाही. अगं त्याला रात्री सांभाळण्याची गरज आहे. राजा राणीला एकांत हवा ना. बरोबर तरी ना मी फारसं काही देवळात जात नाही. म्हणजे कसं आहे की कोल्हापुरातच मुळात कमी असतो हल्ली. हो कल्याणी सांगत होती तुम्ही सातारच्या एका आश्रमाचे मोठे आश्रयदाते आहात म्हणून. आश्रयदाता वगैरे काही नाही, पण म्हणजे सेवा केल्याचं समाधान मात्र मिळत. पण दादासाहेब त्या समाधानाला दुसरी तोड नाही. बरोबर बोलला. मीही एक दिवशी येतो सातारला तुमच्या आश्रमात, मग तेवढं फिरणंही होईल आणि समाधानही मिळेल. अरे अवश्य या, खरंच या तुम्ही. येत आहे आणि काही काळजी करू नका, माझा ड्रायव्हर अशी काय उत्तम गाडी चालवतो ना, पोटातलं पाणी सुद्धा हलत नाही. काय म्हणता धुण्यामध्ये अशी सुरी फिरवावी ना तशी गाडी काढतो. अरे वा ड्रायव्हर आजकाल दुर्मिळ. तुम्ही या पण. येणार म्हणजे काय वेळेवर देशपांडे. एकदा वेळात वेळ काढून आमच्या ऑफिसला या, नवीन प्लान फिरवून आणतो तुम्हाला. आणि वेळ काढायचा कसला? म्हणजे माझ्याकडे वेळच वेळ आहे, निवृत्त माणूस मी. तुमच्याकडे बघून खरंच वाटत नाही तुम्ही निवृत्तीच्या वयात आहात म्हणून. इच्छा निवृत्ती घेतलीत की काय? नाही दिसत नसलो तरी निवृत्तीच्याच वयाचा आहे मी. पण तुम्ही मात्र अगदी एकदम फिट आहात अजूनपर्यंत. काही नेहमी रेग्युलर जिम वगैरे? साधा सोपा चालण्याचा व्यायाम. हा रोहित आणि सोहमही असतात बरोबर. म्हणजे कसं सकाळी दिवसभराचं प्लॅनिंगही करता येतं तिघांना आणि चालण्याचा व्यायामही होतो, चांगला तासभर चालतो. मी म्हटलं सोहम दिसला नाही कुठे, म्हणजे आलो त्या वेळेला होता तो. हो ना अगं स्वप्नाली सोहम कुठे आहे? हो जेवायच्या वेळेलाही दिसले नाहीत ते. अगं बाई मी पण वेंधळीच आहे बघा, मीच त्याला पेढीचं काम दिलं आणि त्याच गडबडीत असेल. बोलू तू करा निघायचं ना आता. हो हो निघूया. मी आपलं सहजच विचारलं, म्हटलं करणची भेट झाली की नाही बाबांची? तो त्यांच्याच बरोबर होता. निघताय कल्याणी? सांभाळला घर नीट सांभाळ, माणसं सांभाळ, कळलं? तुझ्या पती सांभाळून घ्या आमच्या पोरीला. तुम्ही काळजी करू नका. अगं राजलक्ष्मी ती तुझ्या तालमीखाली तयार झाली आहे. आणि आता तिला तिच्या सासूबाईंचं मार्गदर्शनही मिळणार आहे. ती सुगृहिणी ही होणारच. अहो ती सुगृहिणी तर आहेच, पण आता तिच्या गुणांना आणखीन झळाही मिळेल. या परत यशवंतराव काका जरूर या परत. इकडे काय येऊन बसलात? ते देशपांडे काका विचारत होते तुम्हाला. हो का?
तुझंही काका झाले का ते आता? असं काय बोलता? डोक्यात राग घालून इथे येऊन बसलात. छोटी सासूबाईंना थातूर मातूर काहीतरी सांगून वेळ मारून न्यावी लागली. तिची जबाबदारी आहेच ती. तिनेच वाढवलं ना हे प्रकरण. देशपांडे तिनेच घुसवले आपल्या घरात. मग द्यावी तिने उत्तर. भेटला असतं तर बरं वाटलं असतं ना देशपांडे काका. म्हणजे समीरच्या बाबांना. माझ्याकडे काय काम होत? माझ्या शेजारी उभं राहायची तरी लायकी का त्या माणसाची? हो नाही ग, मी व्यवस्थित ओळखतोय असल्या लोकांना. आपलं घर आपली श्रीमंती बघून म्हाताऱ्याचे डोळे दिपले असतील. हवा असणार काहीतरी. असं कोणाबद्दल एकदम बोलू नये. काय चुकीचं बोलतोय का मी? आम्हाला सून द्या सून द्या म्हणून झोळी पसरून आला होता ना दारात. अक्का साहेब सरदेशमुखांनी उदार मनाने घातलं दान त्यांच्या झोळीत. मग हिंमत वाढणार नाही का असल्या लोकांची? आता पैसे वगैरे मागायचे असणार नाही तर माझी आठवण कशाला येईल? तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तुम्हाला वाटतंय तसं नाहीये. ती माणसं खरंच चांगली आहेत. नशीब काढलंय कल्याणीने. ते तर आहेच. अख्ख्या जगाचं नशीब उजळलंय माझं सोडून. म्हणजे? म्हणजे माझी बायको माझ्या पहिल्या बायकोच्या सासरच्यांचं कौतुक माझ्याच समोर करते. वा, असं कसं म्हणता? तिला तिचं आयुष्य नाहीये हे फार वेळा ऐकलंय तुम्ही सगळ्यांकडून वेगवेगळ्या पद्धतीने. आणि आता जगते ना ती तिचं आयुष्य जगू दे ना. फक्त मला त्याची वर्णनं सांगायची नाही. आणि तो समीर असेल ना सद्गुणांचा पुतळा असेल अगदी. फक्त मला ते सांगायचं नाही एवढंच. हे बघा सध्या सगळं नवीन आहे ना म्हणून हा विषय निघतोय. एकदा ती संसारात रुळली की कोणाला वेळ आहे तिच्या बद्दल बोलायला. कल्याणीचं नाव निघालं की समीरचंही नाव निघणारच. नवरा आता तो तिचा. अगं माहितीये ग, माहितीये आता तो नवरा आहे तिचा. हे न कळणं इतका बेअक्कल नाहीये मी. फक्त हे परत परत मला कोणाकडून कधीच ऐकायचं नाहीये. कळतंय? तुम्ही असं सारखा रागा नका ना करून घेऊ. तुम्हाला त्रास होतो त्याचा. त्रास कल्याणीमुळे मला? हा बाई, तुला त्रास होत असेल ना तर तू करा जरा वेगळा विचार. आता म्हणजे काय? म्हणजे हे असंच चालणार, मी असाच वागणार. तुला आवडत नसेल, जमत नसेल, झेपत नसेल तर तू वेगळा विचार कर. तूही मला सोडून गेलीस ना तरी काही फरक पडत नाही. एवढी माणसं माझ्या आयुष्यातनं सोडून गेली, मला काही फरक नाही पडला, त्यात तूही एक. काय हवा तो आता विचार करा, तो झाला की नाही. बाप रे, एवढी सगळी गिफ्ट म्हणजे कस तरीच होत बाई. अगं आता आपण सरदेशमुखांशी संबंध जोडलेले आहेत, या सगळ्याची सवय करून घ्यायला पाहिजे आपल्याला. गिफ्ट घ्यायला सवय मावी नाही लागत, पटकन घेतो माणूस. पण चार भेटवस्तू मिळाल्या की दोन भेटवस्तू परत कराव्या लागतात निमित्त साधून. आपल्याला जमणार आहे का ते? खर तर त्या घरातल्या माणसांची अशी अपेक्षा नसते. ते अपेक्षा ठेवत नसतील का? पण हा व्यवहार असतो बाई, तो पूर्ण करावाच लागतो. तू सांग बाई अक्का साहेबांना, म्हणावं हे असं नको. आम्हाला झेपेल परवडेल एवढंच देत जा. तुम्ही नका काळजी करू, मी बोलेन त्यांच्याशी. बरोबर, मी काय म्हणत होतो म्हणजे आजचा दिवस संपलं जमा आहे, उद्या आपल्याकडे पूजा आहे, काय त्याच्या तयारीचं काय, कुठपर्यंत काय करायचं? हो ना, मला तर दडपणच आलंय. सगळे सरदेशमुख येणार, म्हणजे अगदी पंचपक्वांना नको पण चारी ठाव स्वयंपाक करावा लागेल ना. काहीतरी गोडा धोडाचं करावं लागेल. तू काय काळजी करू नको, सगळं नीट होईल. मलाही एखादं काम सांग बघू. हो, तुम्ही गुरुजींना फोन करून वेळ ठरवून घ्या. शिऱ्यासाठी मी वेलचीची पूड करून ठेवते. आणखीन काही काम असेल तर मला सांगा, म्हणजे समीर करणला झोपेपर्यंत मी तुमच्या हाताखाली काम करते. वेलची पूड करशील ना तेव्हा त्यात जायफळाचे चार तुकडेही घाल.
आणि मटर सोलून ठेव. बर. मी चार घरी निमंत्रण करून देते तीर्थ प्रसादाची. बर. बरं कल्याणी, उद्या सकाळी लवकर उठ, म्हणजे तुझी मदत होईल मला. मी जाते, निमंत्रण करून येते शेजारी, नाहीतर त्यांचे माणिक मोती ढळायचे. सगळीकडे मला मीच भरायचं. आपण लक्ष नाही द्यायचं. मी आहे म्हणून घर चाललंय हो, माझ्याशिवाय पान नाही आलं घरातलं असं समजणारा बायकांचा एक वर्ग असतो. त्यांना तसं वाटू द्यायचं आपण, त्यातच आपलं हित असतो. हो बरं, मी त्या गुरुजींना फोन करतो. आम्ही तुमच्या आणि तुमच्या परिवाराच्या मनोरंजनाची जबाबदारी घेतलीये. तुम्ही घर बसल्या यूट्यूब चॅनल बघा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.